नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण मिसळ पाव कसा बनवायचा ते बघतोय। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। यापूर्वीही आपण मिसळची रेसिपी पाहिली आहे। ती अगदी डिटेल रेसिपी होती ज्यामध्ये मसाला वाटून आपण त्याचा कट बनवून उसळ बनवून ती रेसिपी केली। पण आज आपण शॉर्टकट मारतोय, थोडीशी झटपट होणारी ही मिसळची रेसिपी बघतोय। क्विक व्हर्जन आपण याला म्हणू शकतो। फार अशी लेंदी प्रोसेस नाहीये, पण त्याचबरोबर ही मिसळ तितकीच स्वादिष्ट किंवा चविष्ट होते। साहित्य काय घेतलंय ते बघूयात। तर इथे मटकी आहे, साधारण 1.5 कप मटकी आहे। मोड आलेली मटकीच आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे। तर मी काय केलं, मटकीमध्ये मोड आलेल्या मटकीमध्ये थोडीशी हळद आणि मीठ घालून थोडं पाणी घालून कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेतली। ही स्टेप फॉलो करायची अजिबात गरज नाही। तुम्ही कट करा, कटमध्येच मोड आलेली मटकी घाला आणि 15 ते 20 मिनिट ते तुम्ही शिजवून घेऊ शकता कटमध्येच, तसंही केलं तरी चालेल। त्याचबरोबर इथे बारीक चिरलेला कांदा आहे, 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत, एक मोठा चमचा किंवा जवळजवळ 2 टेबलस्पून तुम्ही म्हणू शकता। इथे मी कांदा लसूण मसाला घेतला आहे। झणझणीत मिसळ हवी आहे आणि दुसरे कुठलेच मसाले आपण यामध्ये घालत नाही आहोत, त्यामुळे मी कांदा लसूण मसाला थोडासा जास्त वापरते। 2 मोठे चमचे बेसन आपल्याला घ्यायचं आहे। 1 मोठा चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट किंवा बेडगी मिरची बाजारातून दळून आणलेली किंवा देगी मिर्च, ही कुठलीही मिरची पावडर तुम्ही वापरू शकता। कटला रंग अप्रतिम येतो त्यामुळे। त्याचबरोबर जिरा आहे अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, मीठ चवीप्रमाणे। याबरोबरच आपल्याला तेल लागेल कट बनवण्यासाठी। त्याचबरोबर फरसाण, शेव, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि पाव हे मिसळ पावसाठी लागेल। सगळ्यात आधी सुरुवातीला पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तेल घालून घेऊयात आणि हे बेसन आणि हे मध्यम आचेवर बेसन आपल्याला मस्त असं खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि मध्यम आचेवर जवळजवळ 4 ते 5 मिनिट मी हे बेसन मस्त भाजून घेतलं। तुम्ही बघू शकता मस्त असा एकसारखा खरपूस रंग आलेला आहे। आता गॅस बंद करते आणि हे बेसन आपण बाजूला ठेवूयात। बेसन भाजून झालंय, आता आपण फोडणी घालूयात। फोडणीसाठी 4 चमचे तेल गरम करून घेतलंय। मिसळ पावचा कट आपल्याला करायचा आणि त्याला तर्री खूप छान यायला हवी, त्यासाठी आपल्याला तेलाचा थोडासा जास्त वापर करावा लागेल। तर फोडणीमध्ये सगळ्यात आधी जिरं मस्त तडतडलं की बारीक चिरलेला कांदा आपण भरपूर घालतोय आणि हा मस्त असा परतून घ्यायचा। छान असा कांदा मऊ झाला पाहिजे, मेल्ट झाला पाहिजे, गळला पाहिजे। मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा। चला, तर इथे मीडियम हीटवर जवळजवळ 7 ते 8 मिनिट हा कांदा मस्त परतून घेतला आणि तुम्ही बघू शकता आपण टाकला तेव्हा जवळजवळ अर्धा कढई हा कांदा होता, आता तो त्याच्या तळाशी गेलाय, म्हणजे तो मस्त असा व्यवस्थित एकसारखा शिजला गेलाय, कुक झालाय। मस्त असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे कांद्याला। आता यामध्ये टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो पण मस्त असं एकजीव होईपर्यंत कांद्यामध्ये परतून घ्यायचं। आणखी 4 ते 5 मिनिट। बारीक चिरलेला टोमॅटोऐवजी टोमॅटो प्युरी जरी वापरली तरी चालेल। तुम्ही इथे आता बघू शकता 5 मिनिट मी हा मसाला शिजवला आणि टोमॅटो पण मस्त मॅश झाले। आता यामध्ये आपण उरलेले जिन्नस घालूयात। कांदा लसूण मसाला, लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, हे मिक्स करून 2 ते 3 मिनिट आणखी आपण मस्तपैकी परतून घेऊयात। मस्त याचं दरवळ एवढा सुंदर येतोय, फ्लेवर जबरदस्त। आता हा मसाला मस्त झालेला आहे, तर यामध्ये आपण हे बेसन घालूयात, आधी परतून घेतलेलं। बेसन कशासाठी घालतो? बेसन आपण बाइंडिंगसाठी घालतो। हे टोमॅटो म्हणजे आपल्याला कट करायचं, यामध्ये जर आपण पाणी घातलं
तर टोमॅटो एकीकडे, कांदा एकीकडे पळू शकतात. ते इकडे तिकडे पळू नये त्याला बाइंडिंगसाठी म्हणून बेसन घालतो. बेसन घातल्यावरही आपण 2 मिनिट हे परतून घेऊयात. ॲक्च्युली ज्या कढईमध्ये मी हे मसाला परतत होते ती कढई मिसळसाठी कमी पडली असती, म्हणून मी हा मसाला मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतला आहे. आता हा बेसन घातल्यावर मसाला मस्त परतून झाला. आता यामध्ये आपण ही उकडलेली मटकी घालूयात. मिक्स करून घेऊ. मटकी व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता हा मसाला खूप गरम आहे, त्याला तेलही खूप छान सुटलं आहे. या मसाल्यात जर आपण थंड पाणी घातलं तर त्याला तवंग येणार नाही, तर्री येणार नाही. त्या मसाल्याचा आपण जीव घेतल्यासारखं होईल, मर्डर केल्यासारखं होईल. म्हणून आपण हे जे गरम मसाला आहे या गरम मसाल्यामध्ये गरम उकळतं पाणी घालायचं आहे. त्यामुळे काय होईल, याला तवंग किंवा तर्री चांगली होईल किंवा या मसाल्याला तेल जबरदस्त सुटेल. तर मी इथे एक मोठं पातेलं मस्त गरम पाणी घालते. तुम्ही बघू शकाल गरम पाणी घातलं की याला मस्त असा तवंग आल्यावर. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे कुठलीही तर्रीची ग्रेव्हीची रेसिपी करताना. तुम्हाला जर असं वाटत असेल की त्याला मस्त असा त्याला मस्त असा तवंग आला पाहिजे, तेल सुटलं पाहिजे, तर ही स्टेप नक्की फॉलो करा. गरम पाणी घालायचं, यामध्ये मीठ घालूयात आणि 10 मिनिट मध्यम आचेवर दणकून एक उकळी काढून घेऊयात. तर हा कांदा लसूण मसाला जो आहे हा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे. याची रेसिपी लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अटॅच करते. तुम्ही बाजारातून विकत आणलेला कांदा मसाला पण वापरू शका. कांदा लसूण मसाला नसेल तर गरम मसाला वापरला तरी चालेल. फ्लेवर इतका भन्नाट येतोय घरी बनवलेला या कांदा लसूण मसाल्याचा. हा मस्तपैकी 10 मिनिट मध्यम आचेवर दणकून उकळून घेतली आहे मी ही भाजी. आणि तुम्ही बघू शकाल रंग खूप छान आला आहे. हा तवंग तर्री कट ज्याला आपण म्हणतो अफलातून आली आहे. आणि त्याचबरोबर आता आपण हा कट पूर्ण बघूयात, हा ओतून बघूयात. तुम्ही बघू शकाल कुठेही इथे कांदा टोमॅटो इकडे तिकडे पळताना दिसत नाही आहेत. व्यवस्थित एकजीव झालं आहे कांदा टोमॅटो मस्त. आता आपण ही मिसळ सर्व करूयात. तर हा मिसळपाव सर्व कसा करायचा, तुम्ही जर पहिल्यांदाच घरी हा मिसळपाव बनवत असाल किंवा तुम्ही नॉन महाराष्ट्रीयन असाल तर तुमच्यासाठी डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन देते. तर सगळ्यात आधी अर्थातच मटकी घ्यायची. आता या मिसळच्या नाना तऱ्हा आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी बनवली जाते. काही ठिकाणी बटाटा पोहे मटकी याचा लेअर लावला जातो. आपण ही झटपट साधी केली पण तितकीच चविष्ट आहे. आता सगळ्यात आधी खाली मी ही मटकी लावते. साधारण 1 चमचाभर घालायची, खूप मटकी घालायची गरज नाही आहे. मटकी घालून झाली की अर्थातच फरसाण घालायचं. फरसाण खूप नाही घालायचं, नाहीतर ते पटकन थिक होते, मिसळ घट्ट होते. फरसाण घालून झालं की हा जो कट आहे हा सोडायचा या फरसाणावर. आहा. त्यानंतर बारीक शेव, बारीक चिरलेला कांदा आधी घालायचा आणि वर्ण शेव घाला तुम्ही. बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी शेव मी आणखी घालते वरून. हो मस्त. आणि आता सेपरेट वाटीमध्ये हा कट पण आपण सर्व करूया. काय सुरेख रंग आलाय तुम्ही बघू शकता. मस्त अशी गरमागरम ताजी ताजी घरी बनवलेली मिसळ, फ्लेवरफुल. आहा. बारीक चिरलेला कांदा, लिंबू आणि पाव. अफलातून बघू शकता भन्नाट दिसते मिसळपाव. पटकन मी फोटो काढून येते आणि तुम्हाला खाऊन दाखवते. फोटो काढून झालेले आहेत. मिसळचा अप्रतिम फ्लेवर येतोय, ट्राय केलीच पाहिजे.
तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, याच्या नवीन रेसिपीज मी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. लिंबाचा रस, मस्तपैकी मिसळ. तर मिसळ पण काही ठिकाणी स्लाइस ब्रेड बरोबर सर्व करतात, काही ठिकाणी लादी पाव बरोबर सर्व करतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे व्हेरिएशन्स करू शकता. खूप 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 चवदार झाली आहे. मस्त परफेक्ट अशी तिखट झाली आहे. खूप जळजळीत तिखट नाही आहे, पण खूप मिळमिळतही नाही आहे, गोडसरही नाही आहे. परफेक्ट त्याला तिखटपणा आला आहे. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानच्या चमचमीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.